का करता है सगळं? मी एकटी पडते ना खरं, बरं तुम्ही कशाला येताय माझ्या बरोबर? माझं नशीब जिथे घेऊन जाईल तिथे जाईन मी, पण इतकी वर्ष जीवापड जतन केलेला संसार माझ्यामुळे तुटावा अशी इच्छा नाहीये माझी. माझ्या संसाराची काळजी मला नाहीये का कस्तुरी? पण काही वेळेला काही निर्णय मनाविरुद्ध घ्यावे लागतात, कठोरपणे घ्यावे लागतात, आणि आज मी तसा निर्णय घेतलाय. पण मला खात्री आहे की ज्या वेळेला यांना माझी भूमिका समजेल तेव्हा ते माझ्या बाजूने उभे राहतील, त्यांचं माझ्याविषयीचं प्रेम जास्त वाढेल, ते स्वतः न्यायला येतील मला. पण हा काही काळचा दुरावा तरी कशाला होईल? का वाईटपणा घेताय स्वतःकडे? मला मान्य आहे मी चुकले आणि त्याच्या. नाही, तू चुकलीस यात शंकाच नाही कस्तुरी. म्हणजे बाहेरच्या लोकांनी ज्या माणसांच्या खांद्यावर अगदी विश्वासाने आपली मान टाकावी अशी माणसं तुझ्या घरी आहेत, पण त्यांना कधी विश्वासाने आपलंसं करावं असं नाही ना वाटलं तुला? आणि तुझ्या पोटातलं बाळ मयुरेशचं आहे असं सांगून दिशाभूलच केलीस तू आमची. नाही कसुरी, आता तुझ्या चुका मोजत बसण्यात का वेळ नाहीच आहे आपल्याकडे. मी चुकली आहे ना, मग मी इतकी चुकीची असून सुद्धा तुम्ही हे सगळं का करता माझ्यासाठी? तुझ्या चुकांपेक्षा तुझ्या पोटातल्या त्या निष्पाप बाळाच्या जीवाचं मोल जास्त आहे माझ्यासाठी, म्हणून पाठराखण करते मी तुझी. तुझ्या चुकांची शिक्षा त्यांनी का भोगायची? का त्यांनी नको ते कलंक घेऊन जन्माला यायचं आहे? म्हणून त्याच्या हक्कासाठी करते मी हे सगळं. पण बहिणी, आणि मी जे करते त्याची महाराजांच्या दरबारी नोंद आहे, ते कधीही माझं वाईट नाही होऊ देणार. निघायचं आता आपल्याला, अटक.